गोंदिया जिल्ह्यात मोठ्या भक्तिभावाने दुर्गा उत्सव साजरा केला जात आहे. या 9 दिवसात गोंदिया शहरात मोठ्या प्रमाणात देवीचे दर्शन घेण्यासाठी आणि देखावे बघण्यासाठी हजारोच्या संख्येने भाविक येत असतात. गोंदियाची महाराणी म्हणून ओळख असलेली इंगळे चौकातील दुर्गा देवीला यावर्षी 51 वर्ष पूर्ण होत आहे. या ठिकाणी दुर्गा देवीचे दर्शन घेण्यासाठी भक्तांची मोठी गर्दी असते. तसेच या ठिकाणी या 9 दिवसात विविध प्रकारचे कार्यक्रम आणि देवी जागरण, महाआरती, असंख्य दिव्याचे प्रज्वलनही केले जाते. महिलांच्या सक्षमीकरणापासून तर लोकरंजनातून जनजागृतीचे काम या उत्सवातून केले जाते. मागच्या वर्षी पण हा खूप छानपणे पार पडला होता आणि आमचं हे दुसरं वर्ष आहे तर खूप मजा आली आहे. म्हणजे मी नवीन सिरियल मध्ये रोल केला आहे तरी मला हे करायचंच होतं. माझी खूप इच्छा होती की शेवटी आपलं घर आपलंच असतं तर मला हे करणं भागच होतं. खूप असमंजस स्थिती होती माझी कारण कधी कॉल आला तर मला जावं लागणार आहे पण तरी देवीने मला माझ्यावर आशीर्वाद ठेवला आणि मला हे प्रस्तुतीकरण करायचा लाभ मला प्रदान झालेला आहे. आणि माझी सिरियल सोनी मराठीवर येते त्याच्यामध्ये स्वराज्य जननी जिजामाता असं त्या सिरियलचं नाव आहे. माझं त्याच्यामध्ये जे रोल आहे ते शहाजी महाराज जे आहे त्यांच्या काकूचं रोल आहे माझं. इंगळे चौकातली ही विशेषता आहे की 51 वर्ष पूर्ण झाले यावर्षी आणि ही जागृत महाराणी आहे आणि इथे पूर्ण गोंदिया शहरातून पूर्ण जागृत देवी आहे. आणि आम्ही मला पण 25 वर्ष झाले की मी इथे दोन्ही टाईम सकाळी संध्याकाळी आरतीला येतो आणि प्रत्येक कार्यक्रमात सहभाग घेते मी आणि दरवर्षी इथे येऊन सहभाग घेते. 9 दिवस वेगळेवेगळे प्रकारचे कार्यक्रम होते. 5व्या दिवशी 56 भोग पण राहते. हळदी कुंकू 9व्या दिवशी हळदी कुंकू होतो. आज 7वा दिवस आहे तर गायत्रीचे दीप प्रज्वलन होतं. असे प्रत्येक दिवशी नवीन नवीन कार्यक्रम होते.